नमस्कार एस एच एस एच चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे संत शिरोमणी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी या ग्रंथाचे पूजन आदरणीय श्री सुधाकर भोपाल पाटील कामूसर समडोळी हायस्कूल समडोळीचे मुख्याध्यापक श्री मनोज सर जागृती विद्या मंदिरच्या मुख्याध्यापिका सौ सुवर्णा फराटे मॅडम यांच्या शुभास्ती घेण्यात आली यावेळी दोन्ही प्रशालेचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते यानंतर पसायदानाचे पठण करण्यात आले आता येणे वाग्यज्ञे तो शावे तो मज द्यावे पसाय जे जेखां व्यंकटी व्यङ्कटी साण्डो तया रतिवाढो भूता परस्परे पणो मैत्रजीवाचे पुरितान् सेतिमिरजावो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जेवाञ्चील तो ते लाहो प्राणि जात वर्षतसकळमङ्गळी ईश्वरनिष्ठा मद्याणि अनवरत भूमण्डली भेट तु या भूता चला कल्पतरु आरव चेतना चिन्ता शाजे चन्द्रमे जे, जे मार्तण्डजे तापहीन ते सर्वा सदा सज्जन सोयरे हो हुना सर्वसुखी पूर्ण हो मुनि तिहि लोकी भजिजो वादिपुरुखी अखण्डित